नमस्कार मंडळी, कसे आहात? मी आज तुम्हाला सांगणार आहे अमेरिकेबद्दल एक अनोखी गोष्ट. अमेरिकेत कामवाली नसते. हो, खरंच ऐकून नवल वाटलं ना? अमेरिकेत कामवाली नसते, कारण सगळी कामे ही मशीनद्वारे केली जातात. आता तुम्ही पाहू शकता, हा आहे डिशवॉशर. याच्यामध्ये भांडी सगळी स्वच्छ धुवून निघतात. तसेच हा आहे व्हॅक्यूम क्लीनर. व्हॅक्यूम क्लीनर म्हणजे झाडण्याची मशीन. हे असं फिरवलं की घरातील सगळा कचरा ऑटोमॅटिक गोळा केला जातो. आणि हे आहे वॉशिंग मशीन. याच्यामध्ये कपडे टाकले की एक अर्ध्या ते पाऊण तासामध्ये सगळे कपडे हे स्वच्छ धुवून निघतात. आणि हा आहे ड्रायर. ह्याच्यामध्ये धुतलेले कपडे टाकले की ते कडक वाळून निघतात. अशा पद्धतीने सगळी कामे ही मशीनवरती केली जातात. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.